गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द AC मशीन्स. AC मशीन्समध्ये बेटा आता आपल्याला पुढचा चॅप्टर चालू होतोय, थर्ड चॅप्टर, जो की पुन्हा एकदा खूप मोठा आहे. ठीक आहे. चॅप्टरचं नाव आहे 3 फेज अल्टरनेटर. हेडिंग टाका 3 फेज अल्टरनेटर. हेडिंग टाका बेटा 3 फेज अल्टरनेटर. ठीक आहे. क्वेश्चन घेऊन घ्या. डिफाइन 3 फेज अल्टरनेटर अँड गिव्ह इट्स क्लासिफिकेशन. Define 3 phase alternator and give its classification. ओके. आता 3 फेज अल्टरनेटर काय असतं? बरं, पहिले तर हे गोष्ट टोटली फिट डोक्यात ठेवा. मोटर जे काम करते त्याचं बिलकुल अपोजिट अल्टरनेटरचं काम असतं. मोटर काय होतं बेटा? AC सप्लाय घेते. ठीक आहे. AC सप्लाय घेते. फाईन. पुन्हा एकदा मोटर काय करते? AC सप्लाय घेते आणि ती कोणाला देते बेटा? लोडला देते, जे काही काम असेल ते. अल्टरनेटरमध्ये असं होत नाही. त्याच्यामध्ये AC EMF किंवा AC सप्लाय ते प्रोड्यूस केला जातो, हे लक्षात घ्या. अतिशय महत्त्वाचं बोललं गेलं, अतिशय महत्त्वाचं बोललं गेलं. ज्यांच्या डोक्यामध्ये हा टोटल फंडा घुसून गेला त्याला कळालं की मोटर आणि अल्टरनेटरमध्ये काय फरक आहे. मोटरमध्ये AC सप्लाय घेतला जातो, अल्टरनेटरमध्ये AC सप्लाय आउटपुटला भेटला जातो आणि तो मग फायनली आपण लोडला लावतो. तो फायनली कुठे लावतो बेटा? लोडला. इथे AC सप्लाय घेतला जातो आणि तोच लोडला लावतो. इथे AC सप्लाय प्रोड्यूस केला जातो आणि तो लोडला लावला जातो. नीट लक्षात घ्या. अल्टरनेटरमध्ये काय होतं? AC सप्लाय प्रोड्यूस केला जातो आणि तो आपण लोडला लावतो. पुन्हा एकदा, अल्टरनेटरमध्ये काय होतं? AC सप्लाय प्रोड्यूस केला जातो आणि तो आपण लोडला लावतो. फिट डोक्यात ठेवा, फिट डोक्यात ठेवा, फिट डोक्यात ठेवा की मी जे काही बोललोय ते आपल्या जागेमध्ये लिहून घ्यायचं असेल, लिहिलं अतिशय उत्तम. काय बोललं बेटा? मोटरमध्ये AC सप्लाय घेतला जातो, तो लोडला दिला जातो. ठीक आहे. अल्टरनेटरमध्ये AC सप्लाय प्रोड्यूस केला जातो आणि मग तो लोडला दिला जातो. प्रोड्यूस केला जातो आणि मग तो लोडला दिला जातो. ठीक आहे. नीट बघा, अजून एकदा सांगतोय. मोटरमध्ये AC सप्लाय घेतला जातो, ठीक आहे, आणि लोडला दिला जातो. अल्टरनेटरमध्ये AC सप्लाय प्रोड्यूस केला जातो आणि मग तो लोडला दिला जातो. ठीक आहे. कसं काय प्रोड्यूस होतं, काय होतं, सगळंच्या सगळं सांगेल, ते आत्ता नका बघू. बरं, म्हणजेच म्हणजे डेफिनेशन काय अल्टरनेटरची? द 3 फेज अल्टरनेटरची डेफिनेशन काय सांगतात बेटा? द अल्टरनेटर इज दॅट मशीन विच प्रोड्युसेस द AC सप्लाय, विच प्रोड्युसेस द AC सप्लाय. ॲक्च्युअली बघायला गेलं 3 फेज अल्टरनेटर इज अ मशीन दॅट जनरेट्स द AC EMF, दॅट जनरेट्स द AC EMF. ठीक आहे. जो काय करतो बेटा? AC EMF ला जनरेट करतो, त्याला काय नाव दिलं बेटा? 3 फेज अल्टरनेटर. त्याला काय नाव दिलंय? 3 फेज अल्टरनेटर. आता 3 फेज अल्टरनेटरला अजून एक नाव आहे, ते म्हणजे सिंक्रोनस मशीन म्हणतात. त्याला अजून एक काय म्हणतात? सिंक्रोनस मशीन. अजून एक काय नाव बेटा? सिंक्रोनस मशीन. किंवा अजून एक सिंक्रोनस जनरेटर, सिंक्रोनस जनरेटर. किंवा अजून एक AC जनरेटर, अजून एक AC जनरेटर. ठीक आहे. अनेक नावं सांगितली. जेवढं झालं तेवढं पुन्हा एकदा कॉन्सन्ट्रेशनने ऐका. काय काय सांगितलं बेटा? मोटरमध्ये AC सप्लाय घेतला जातो आणि लोडला दिला जातो. ठीक आहे. याच्यामध्ये लोड म्हणजे काहीतरी काम केलं जातं. याच्यामध्ये काय बेटा? AC सप्लाय प्रोड्यूस केला जातो आणि मग तो फायनली लोडला दिला जातो. मग तो फायनली कुठे दिला जातो बेटा? लोडला दिला जातो. ठीक आहे. पुढचं, आता अल्टरनेटर म्हणजे काय किंवा 3 फेज अल्टरनेटर काय असतो? ठीक आहे. 3 फेज अल्टरनेटर एक असं मशीन ज्याच्यामध्ये AC EMF प्रोड्यूस केला जातो किंवा जनरेट केला जातो. AC EMF प्रोड्यूस केला जातो किंवा जनरेट केला जातो. ठीक आहे. अल्टरनेटरला अजून एक काय नाव आहे? सिंक्रोनस मशीन म्हणा, सिंक्रोनस अल्टरनेटर म्हणा, किंवा अजून एक AC जनरेटर म्हणा. अजून एक काय म्हणा बेटा? AC जनरेटर म्हणा. डेफिनेशन कळाली. मग डेफिनेशन काय सांगते? द 3 फेज अल्टरनेटर इज अ मशीन दॅट जनरेट्स द AC EMF, दॅट जनरेट्स द AC, दॅट जनरेट्स द काय बेटा? AC EMF. क्लासिफिकेशन कोणाचं बेटा? अल्टरनेटरचं. अल्टरनेटरचं क्लासिफिकेशन बेसिकली 3 भागात होतं, डिपेंडिंग अपॉन द स्पीड, कॅपॅसिटी अँड कन्स्ट्रक्शन. 3 फेज अल्टरनेटर कॅन बी क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ स्पीड, कॅपॅसिटी, अल्टरनेटर. स्पीडच्या हिशोबाने लो स्पीड, मिडियम स्पीड, हाय स्पीड. कॅपॅसिटीच्या हिशोबाने स्मॉल कॅपॅसिटी, मिडियम कॅपॅसिटी, लार्ज कॅपॅसिटी. आणि कन्स्ट्रक्शनच्या हिशोबाने रिव्हॉल्विंग आर्मेचर टाईप आणि रिव्हॉल्विंग फील्ड टाईप. रिव्हॉल्विंग आर्मेचर टाईप आणि अजून एक कुठलं बेटा? रिव्हॉल्विंग फील्ड टाईप. रिव्हॉल्विंग आर्मेचर टाईप आणि अजून एक कुठलं? रिव्हॉल्विंग फील्ड टाईप. कळालं बेटा? ठीक आहे. जेवढं झालं
तेवढं आपण शांततेमध्ये आधी लिहून घेऊ, मग पुढचा कन्सेप्ट बघू. ठीक आहे, क्वेश्चन घ्या. डिफाईन अल्टरनेटर अँड गिव्ह इट्स क्लासिफिकेशन. डिफाईन अल्टरनेटर अँड गिव्ह इट्स क्लासिफिकेशन. Define alternator and give its classification. चलो. The three-phase alternator is a machine. The three-phase alternator is a machine that generates. The three-phase alternator is a machine that generates the AC EMF. The three-phase alternator is a machine that generates. The three-phase alternator is a machine that generates the AC EMF. The three-phase alternator is a machine that generates the AC EMF. AC EMF. All मध्ये अजून एक डेफिनेशन. द मशीन दॅट जनरेट्स द AC EMF. ऑल मध्ये लिहा. ऑल मध्ये डेफिनेशन लिहा. द मशीन दॅट जनरेट्स द AC EMF. द मशीन दॅट जनरेट्स द AC EMF. द मशीन दॅट जनरेट्स द AC EMF is called as three-phase alternator. It's called as three-phase alternator. It's called as three-phase alternator. पुढचा पॉइंट. Three-phase alternator is also called as. Three-phase alternator is also called as. Three-phase alternator is also called as synchronous alternator. It is also called as synchronous alternator. और बोलिए. और AC generator. और AC generator. और AC generator. खाली टाका हेडिंग. Classification of alternator. खाली हेडिंग टाका बेटा. Classification of alternator. Classification of alternator. Classification of alternator. हेडिंग टाका बच्चे लोग खाली. Classification of alternator. व्हिडिओ पॉज करायचा आहे. क्लासिफिकेशन ऑफ अल्टरनेटर लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे. क्लासिफिकेशन ऑफ अल्टरनेटर लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, लिहून घ्या बेटा सगळेजण. आहे क्लासिफिकेशन ऑफ अल्टरनेटर. ओके, आता पुढचा कन्सेप्ट चालू आहे बेटा. कन्स्ट्रक्शन ऑफ अल्टरनेटर. हेडिंग टाका. कन्स्ट्रक्शन ऑफ अल्टरनेटर. हेडिंग टाका बच्चे लोग. कन्स्ट्रक्शन ऑफ अल्टरनेटर. क्वेश्चन घ्यायचं आहे. एक्सप्लेन इन डिटेल द कन्स्ट्रक्शन ऑफ एन अल्टरनेटर. एक्सप्लेन इन डिटेल द कन्स्ट्रक्शन ऑफ एन अल्टरनेटर. ओके, आता सगळ्यांचं लक्ष इकडे आहे. इकडे बेटा तुम्हाला दोन फिगर दिसतात आता. ठीक आहे, एक त्याचा गोलचा व्ह्यू, गोलाकारमध्ये व्ह्यू दिसतोय, आणि एक त्याचा क्रॉस सेक्शन व्ह्यू आहे. ठीक आहे, एक त्याचा कन्स्ट्रक्शन व्ह्यू असं म्हणा, आणि एक त्याचा क्रॉस सेक्शन व्ह्यू असं म्हणा. ठीक आहे, आता मी जे काही बोलेल ना बेटा, जे काही बोलेल अख्खा आयुष्यभर लक्षात ठेवा. अख्खा आयुष्यभर लक्षात ठेवा. मेन तुम्हाला जेव्हा इंटरव्ह्यूला जातात ना बेटा, त्यावेळेस मी जो आता कन्सेप्ट बोलतोय खूप वेळेस विचारतात. खूप म्हणजे खूप वेळेस विचारतात. त्याच्यावर प्लीज कॉन्सन्ट्रेशन मी इकडं द्या. ठीक आहे, मोटरमध्ये काय सांगतो बेटा, लक्ष द्या. मोटरमध्ये. ठीक आहे, बरं, अल्टरनेटर असू द्या किंवा मोटर असू द्या, दोन महत्त्वाचे पार्ट आहेत, स्टेटर आणि रोटर. स्टेटर कुठला पार्ट असतो, स्टेशनरी. रोटर कुठला पार्ट असतो, रोटेटरी. ठीक आहे, मोटरमध्ये स्टेटरच्या आतमध्ये फील्ड वाइंडिंग असते. कुठली वाइंडिंग असते, फील्ड वाइंडिंग, जी की स्टेशनरी असते. स्टेटरमध्ये म्हटले स्टेशनरी. रोटरच्या आतमध्ये आर्मेचर वाइंडिंग असते. रोटरच्या आतमध्ये कुठली वाइंडिंग असते, आर्मेचर वाइंडिंग असते, जी की रोटेटरी असते. ठीक आहे, मोटरच्या इथे लक्षात ठेवायचं, आर्मेचर गोल असतो, तो रोटेटरी असतो. ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं, पण अल्टरनेटरमध्ये कन्सेप्ट उलटा होतो. अल्टरनेटरमध्ये कन्सेप्ट उलटा होतो. 3 वेळेस बोललोय. अल्टरनेटरमध्ये कन्सेप्ट उलटा होतो. का होतं बेटा याच्यामध्ये माहिती आहे का, जी माझी आर्मेचर वाइंडिंग आहे ना, ती माझी स्टेशनरी होते, आणि फील्ड वाइंडिंग काय असते, रोटेटरी असते. एकदम कन्सेप्ट उलटा झाला. काय झालं बेटा, अल्टरनेटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग काय झाली, स्टेशनरी. फील्ड वाइंडिंग काय झाली, रोटेटरी. हा जो इथे मी बॉक्स काढलाय ना, हा बॉक्स अख्खा आयुष्यभर लक्षात ठेवा. अख्ख्या आयुष्यभर बेटा, अक्षरशः MSCBचा जॉब म्हणा किंवा टाटा पॉवर म्हणा किंवा रिलायन्स पॉवर म्हणा, विचारतात म्हणजे विचारतात. हा प्रश्न पक्का विचारतात. बोल, जर ज्या मुलाला हा कन्सेप्ट माहिती असेल,
ॲक्च्युली काय काय होतं काय काय नाही त्याच मुलांना आम्ही घेतो, बाकीच्या मुलांना घेत नाही बेटा. हे प्लीज लक्षात ठेवा. ठीक आहे, हे प्लीज लक्षात ठेवा. हा कन्सेप्ट फिट डोक्यात ठेवा, एकदम फिट. रात्री झोपेत जर विचारलं तरी पण हा मला कन्सेप्ट आला पाहिजे. ठीक आहे, तरी पण मला हा कन्सेप्ट आलाच पाहिजे. काय बोलतोय काय नाही कळाले. पुन्हा एकदा मोटरचं लक्षात ठेवा. अल्टरनेटरमध्ये ऑपोजिट आहे. मोटरमध्ये काय होतं, स्टेटरला कुठला पार्ट असतो, फील्ड वाइंडिंग. रोटरला कुठला पार्ट असतो, आर्मेचर वाइंडिंग. ठीक आहे, बरं. मग इकडे अल्टरनेटरमध्ये स्टेटरला कुठला पार्ट येतो, आर्मेचर वाइंडिंग. स्टेटरला कुठला पार्ट येतो, आर्मेचर वाइंडिंग. रोटरला कुठला पार्ट येतो, फील्ड वाइंडिंग. ठीक आहे, स्टेटर आर्मेचर वाइंडिंग स्टेशनर घे, रोटरमध्ये फील्ड वाइंडिंग. काय बेटा, रोटेटरी. कशात, अल्टरनेटरमध्ये. कशामध्ये बेटा, अल्टरनेटरमध्ये. हाच अतिशय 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 महत्त्वाचा मुद्दा. एवढंच नाही तर तुम्ही आता तिकडे क्रॉस सेक्शनल व्ह्यूमध्ये जर ऑब्झर्व करत असाल, तिकडे तर बेटा स्लिप रिंग्स आणि ब्रशेस आहेत. पाहते असे ब्लॅक शेडमध्ये वरती शॅफ्टच्या इथे वरती दिले काढलेले दिसतात का बेटा, स्लिप रिंग्स आणि ब्रशेस. तिथून मी त्याला DC सप्लाय लावलेला आहे, दिसतोय. तिथून मी त्याला काय लावलंय, DC सप्लाय. काय लावलाय, DC सप्लाय. म्हणजे काय, शॅफ्ट म्हणजे काय झालं, रोटर झाले. रोटरच्या इथे कुठली वाइंडिंग असते, फील्ड वाइंडिंग. म्हणजे फील्ड वाइंडिंग पासूनच मी अजून एक तिथे DC सप्लाय लावलेला असतो. फील्ड वाइंडिंगलाच मी अजून एक सप्लाय लावलेला असतो, तो म्हणजे कुठला असतो, DC सप्लाय असतो. त्याच्यानंतर तुम्ही जर अजून ऑब्झर्व केले, इकडे प्राईम मूव्हर पण लावलेली आहे, दिसतं बेटा. प्राईम मूव्हर DC सप्लाय फील्ड वाइंडिंगकडे आला आणि प्राईम मूव्हरने ती मोटर काय बेटा, गोल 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 फिरेल. इथून असा सप्लाय आलेला आहे, दोघी फ्लक्स आले, एकमेकांना इंटरॅक्ट झाले. रोटर हळूहळू गोल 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 फिरायला चालू झाली आणि मग माझा तिथे AC EMF प्रोड्यूस झाला. आता शॉर्टमध्ये सांगतोय, पुढे अजून डिटेलमध्ये सांगेल. प्राईम मूव्हर गोल गोल फिरला. प्राईम मूव्हर आपण स्वतः फिरवणार आहे बेटा, DC सप्लाय लावलेला आहे. ठीक आहे, कुठे, फील्ड वाइंडिंगला DC सप्लाय आला. हा हळूहळू गोल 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 फिरेल, रोटर तुझी गोल गोल फिराली. मग काय बेटा, AC EMF प्रोड्यूस झाला, जो की कुठे लावलेला असतो, लोडला लावलेला असतो. जो की कुठे लावलेला असतो, लोडला लावलेला असतो. अल्टरनेटर काय काम केलं बेटा, त्यांनी AC EMF प्रोड्यूस केला. अल्टरनेटर AC EMF प्रोड्यूस केला. अल्टरनेटर AC EMF प्रोड्यूस केला. काय झालं काय नाही कळालं. ठीक आहे, आता याचं जे उत्तर आहे बेटा, हे जे काही बोललो हा त्याचा एक महत्त्वाचा पार्ट होता, घटक होता. आता मी या उत्तराला 3 पार्ट्समध्ये डिवाइड केलेले आहे. ॲक्च्युली हे आन्सर मी 3 पार्ट्समध्ये डिवाइड केलेले आहे. पहिल्या पार्टमध्ये काय सांगायचं बेटा माहिती आहे का, की याच्यामधले सगळे वाइंडिंग्सबद्दल सांगायचं. याच्यामध्ये बेसिकली 2 वाइंडिंग्स आहेत. कुठल्या कुठल्या बेटा, एक आर्मेचर वाइंडिंग, फील्ड वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंग इज कनेक्टेड टू स्टेटर विच इज स्टेशनरी. फील्ड वाइंडिंग इज कनेक्टेड टू रोटर विच इज रोटेटरी. To the field winding, there also consists of a DC supply connected to the slip rings and brushes as shown in the figure above. There also consists of a DC supply which is connected to slip rings and brushes as shown in the figure above. Figure 2 मध्ये आहे बेटा. पुढचं बोलायला गेलं तर आर्मेचर वाइंडिंग पासून, आता इथे पहा, आर्मेचर वाइंडिंग पासून 3 फेजेस सप्लाय घेतला जातो. ठीक आहे, आर्मेचर वाइंडिंग पासून 3 फेजेस सप्लाय घेतला जातो. आत्तापर्यंत सगळ्या केसेसमध्ये मोटरीमध्ये म्हणजे मागच्या मोटरीमध्ये आपण 3 फेजेस सप्लाय स्टेटरला दिला होता. ठीक आहे, 3 फेजेस सप्लाय स्टेटरला दिला होता. 3 फेजेस सप्लाय स्टेटरला दिला होता. इथे 3 फेजेस सप्लाय काढला जातो. 3 फेजेस सप्लाय घेतला जातो म्हणजे प्रोड्यूस केला जातो. 3 फेजेस सप्लाय काय होतो बेटा, प्रोड्यूस केला जातो. 3 फेजेस सप्लाय काय केला जातो, प्रोड्यूस केला जातो. कुठून बेटा, स्टेटरमधून. कुठून, स्टेटरमधून. खूप महत्त्वाचं अतिशय महत्त्वाचं सेशन चालू आहे. ठीक आहे, हे लेक्चर मी तर म्हणेन कमीत कमी 4 ते 5 वेळेस एकदम कॉन्सन्ट्रेशनने ऐका. कमीत कमी म्हणतो ह्या, अख्ख्या आयुष्यासाठी लक्षात ठेवा. अख्ख्या आयुष्यासाठी सांगतोय, अख्ख्या आयुष्यासाठी. इलेक्ट्रिकल इंजिनियर आहात तुम्ही, अख्ख्या आयुष्यासाठी एकदम महत्त्वाचा कन्सेप्ट चालू आहे. पुन्हा काय काय बोललो काय काय नाही. ठीक आहे, आत्तापर्यंत त्याच्यामध्ये 2 वाइंडिंग्स आहेत. कुठल्या कुठल्या, एक आहे आर्मेचर वाइंडिंग, एक आहे फील्ड वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंग स्टेटरला असते जी की स्टेशनरी. फील्ड वाइंडिंग रोटरला असते जी की रोटेटरी. फील्ड वाइंडिंगला अजून एक काय असतं बेटा, इथे DC सप्लाय लावलेला असतो. ठीक आहे, शॅफ्टच्या इथे स्लिपिंग्स आणि ब्रशेसच्या इथे दिसतं सगळ्यांना फिगर 2 मध्ये. पुढचं बोलायला गेलं तर स्टेटरच्या इथे अजून एक काय लावलेला असतो, 3 फेजेस स्टेटरच्या इथे 3 फेजेस सप्लाय प्रोड्यूस होतो, इंड्यूस केला जातो म्हणजे घेतला जातो. ठीक आहे, 3 फेजेस सप्लाय काढला जातो, 3 फेजेस सप्लाय घेतला गेला. ठीक आहे, आलं लक्षात. आणि मग तो पुढे मी लोडला लावतो आणि मग तो पुढे ज्याला काय काम करायचं असेल तिथे मी त्याला लोडला लावतो. ठीक आहे, बरं, हा झाला माझा पार्ट 1. पार्ट 2 मध्ये काय सांगायचं, आता पार्ट 2 मध्ये काय सांगा बेटा, पुन्हा इकडच्या फिगर, पहिल्या फिगरबद्दल बोला. याच्यामध्ये बेटा सगळ्यात खालच्या साईडला काय दिसतं, स्टेटर फील्ड.
सगळ्यात बाहेरच्या साईडला काय दिसतोय? स्टेटर फ्रेम. स्टेटर फ्रेम काय करतो बेटा? हा स्टेटरचा पार्ट आहे, तो काय करेल? स्टेटर कोर आणि इनर पार्ट्सला काय करेल? प्रोटेक्शन देण्याचं काम करेल. ठीक आहे. आउटर मोस्ट पार्ट ऑफ द अल्टरनेटर इज मेड अप ऑफ स्टेटर फ्रेम विच प्रोटेक्ट्स द स्टेटर कोर अँड इनर पार्ट्स ऑफ द अल्टरनेटर. ठीक आहे. त्याच्या आतमध्ये आता काय बेटा? रोटर आहे. रोटरबद्दल बोलायला गेलं तर रोटरच्या आतमध्ये ना बेटा तुम्ही फिगरमध्ये बघा अल्टरनेट नॉर्थ पोल आणि साऊथ पोल येतो. अल्टरनेट नॉर्थ पोल आणि साऊथ पोल जे की एक्साइट केले जातात कोणाच्या मदतीने बेटा? DC सप्लायच्या मदतीने. जे की एक्साइट केले जातात कोणाच्या मदतीने? DC सप्लायच्या मदतीने. म्हणजे पहिल्या पार्टमध्ये सगळं वाइंडिंगबद्दल बोललं, दुसऱ्या पार्टमध्ये सगळ्याचं सगळं फिगर स्टेटरबद्दल बोलायचं, रोटरबद्दल बोलायचं. ठीक आहे. पुन्हा रोटरबद्दल काय चालू होतं बेटा? रोटरच्या आतमध्ये अल्टरनेट नॉर्थ पोल आणि साऊथ पोल जे काही एक्साइट केले जातात कोणाच्या मदतीने? DC सप्लाय. DC सप्लाय ते कितीचं लागतं बेटा माहिती का? साधारणपणे 125 वोल्ट ते 600 वोल्ट. किती लागतं बेटा? 125 वोल्ट ते 600 वोल्टचा DC सप्लाय लागतो. लागला, दिला. जेव्हा मी एक्साइट केलं प्राईम मूवर मी ते गोल गोल फिरायली आहे. ठीक आहे. DC सप्लाय पण आला आहे. ॲटोमॅटिक माझी रोटर आता गोल गोल फिरायला चालू होईल आणि तो तिथे बेटा ACMF प्रोड्यूस केला जातो. ACMF प्रोड्यूस केला जातो. ACMF प्रोड्यूस केला जातो. झालं. पुढचं बोलायला गेलं आता एक शेवटचा मुद्दा. याच्यामध्ये तुम्हाला फिगरमध्ये प्राईम मूवर पण दिसतंय बेटा. प्राईम मूवर कोणाला लावलंय? शॅफ्टला जोडलेलं आहे. प्राईम मूवर कोणाला जोडलेलं आहे? शॅफ्टला जोडलेलं आहे. तेवढंच नाही तर स्लिप रिंग्स आणि ब्रशेस पण आहेत. दिसतात बेटा. त्याला काय लावलेलं आहे? DC सप्लाय. त्याला काय लावलेलं आहे? DC सप्लाय. त्याला काय लावलेलं बेटा? DC सप्लाय. हा झाला माझा तिसरा पार्ट. पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3. काय काय केलं काय केलं कळालं. पार्ट 1 मध्ये काय काय सांगितलं? 2 वाइंडिंग्स आहेत अल्टरनेटरमध्ये. आर्मेचर वाइंडिंग, फील्ड वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंग स्टेटरला असते म्हणजे स्टेटरमध्ये जी की स्टेशनरी असते. फील्ड वाइंडिंग रोटरमध्ये असते जी की रोटेटरी असते. फील्ड वाइंडिंगच्या इथे अजून एक काय असतो? DC सप्लाय असतो. फील्ड वाइंडिंगच्या इथे अजून एक काय असतो? DC सप्लाय असतो. पुढचा मुद्दा हा झाला फर्स्ट पार्ट. सेकंड पार्टमध्ये काय सांगितलं? आउटर मोस्ट पार्ट ऑफ द अल्टरनेटर. द आउटर मोस्ट पार्ट ऑफ द अल्टरनेटर इज मेड अप ऑफ स्टेटर फ्रेम. द मेन यूज ऑफ द स्टेटर फ्रेम इज टू प्रोटेक्ट द स्टेटर कोर. आतमधला स्टेटर कोरला प्रोटेक्ट करायचं अँड ऑल्सो टू प्रोटेक्ट द इनर पार्ट्स. अँड ऑल्सो टू प्रोटेक्ट द इनर पार्ट्स. पुढच्या मुद्द्यामध्ये काय सांगितलं? रोटरबद्दल. द रोटर हिअर कन्सिस्ट ऑफ अल्टरनेट नॉर्थ पोल अँड साऊथ पोल विच gets excited with the help of DC supply. The DC supply applied is at about 125 volt to 600 volt. ठीक है. When the DC supply is applied, the rotor gets excited. Alternate north pole and south magnetic field is produced, due to which the rotor starts rotating and the ACMF is produced. ACMF produced झाला. शेवटचा पॉईंट पार्ट 3 मध्ये काय सांगा? प्राईम मूवर बद्दल. Prime mover is attached to the shaft as shown in the figure above. It also consists of slip rings and brushes to which DC supply is given. हे कशात सांगा बेटा? थर्ड पार्टमध्ये. कळालंय? अतिशय इम्पॉर्टंट फंडा. खूप जास्त IMP बेटा. प्रचंड IMP. खूप IMP बोलतो बेटा मी. खूप IMP. ठीक आहे. पैशाच्या सोबत बोलायला गेलं तर तुम्ही जेवढी फीस पे करताय त्याची जवळजवळ 25% आजच्या सेशनसाठी असेल. जो 25% आजच्या सेशनसाठी असेल हे लक्षात ठेवा बेटा. ठीक आहे. एवढा IMP सेशन आहे आजचं. एवढा IMP सेशन. फाईन. कळालं? चलो आता काय करायचं बेटा? व्हिडिओ पॉज करून फिगर दोघी शांततेमध्ये फिगर काढून घ्यायच्या. दोघी फिगर्स काढून घ्यायच्या. व्हिडिओ पॉज करून दोघी फिगर्स काढायच्या आहेत. ओके. आता फिगर झाले असतील. ठीक आहे. हां अजून एक महत्त्वाचं. हा पार्ट कुठं तरी फर्स्ट पेजवरती पण लिहा. AC मशीन्सच्या फर्स्ट पेजवरती पण लिहा आणि आत्ताच्या पेजच्या वरती आपल्या जागेमध्ये पण लिहा. आपल्या जागेत पण लिहा आणि AC मशीनच्या बुकच्या पहिल्या पानावरती पण लिहा. AC मशीनच्या बुकच्या पहिल्या पानावरती पण लिहा आणि आत्ताच्या इथे पेजच्या आपल्या जागेमध्ये पण लिहा. आपली जागा म्हणजे वरची जागा असते बेटा. ठीक आहे. आपली जागा म्हणजे वरची जागा. चलो फिगर काढून झाले असतील. चलो पार्ट 1 आता पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 आपल्याला माहिती म्हणून आपण 3 पार्ट्समध्ये उत्तर डिवाइड केलं. ठीक आहे. त्याला पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असं बाजूला छोट्याशा अक्षरामध्ये लिहून घ्या. हे मला कळायला पाहिजे म्हणून मी 3 पार्ट्समध्ये उत्तर डिवाइड केले बेटा. ठीक आहे. मला सोपं जावं म्हणून. एक्झाममध्ये काय पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असं लिहायची गरज नाही. डायरेक्टली पॉईंट्स लिहिले तरीही चालतील. ठीक आहे. अच्छा आता मी पार्ट फर्स्ट घेतोय. दाबो फिगर शोज द डिटेल कन्स्ट्रक्शन ऑफ 3-phase alternator. The above figure shows the detailed construction of 3-phase alternator. The above figure shows the detailed construction of 3-phase alternator and also the cross-sectional view of 3-phase alternator.
and also the cross-sectional view of three-phase alternator, and also the cross-sectional view of three-phase alternator. What's the point? Three-phase alternator consists of two windings. Three-phase alternator consists of two windings. Three-phase alternator consists of two windings, which are armature winding and field winding. Which are armature winding and field winding. Which are armature winding and field winding. What's the point here? Armature winding. Armature winding is in the stator. Armature winding is in the stator, which is the stationary part. Which is the stationary part. Armature winding is in the stator, which is the stationary part. Puts the point. Field winding is in the rotor, which is the rotatory part. Field winding is in the rotor, which is in field winding is in the rotor, which is the rotatory part. Field winding is in the rotor, which is the rotatory part. What's the point? To the field winding, DC supply is given. To the field winding, DC supply is given. To the field winding, DC supply is given through the pair of slip rings. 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 What's the point? Armature winding consists of three phases supply. Armature winding consists of three phases supply, and the induced voltage is applied to the load. Armature winding consists of the three phases supply and induced voltage is applied to the load. Armature winding consists of three phases supply and induced voltage is applied to the load. And induced voltage is applied to the load. आता हा पार्ट फर्स्ट झाला बेटा. छोट्याशा अक्षरामध्ये बाजूला कुठे पार्ट 2 लिहा. पुढचा पॉइंट लिहा. ठीक आहे. पार्ट 2 चालू करतो बेटा आता. The outermost part of the alternator. The outermost part of the alternator is made up of stator frame. The outermost part of the alternator is made up of stator frame. The outermost part of the alternator is made up of stator frame. What's the point? The main use of the stator frame is to protect the stator core. The main use of the stator frame is to protect the stator core. The main use of the stator frame is to protect the stator core and also the inner parts of the alternator. And also the inner parts of the alternator. And also the inner parts of the alternator. What's the point? The rotor has alternate north pole and south pole. What's the point, beta? The rotor has alternate north pole and south pole. The rotor has alternate north pole and south pole, which are excited from the DC source. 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 What's the point? The DC supply here applied is about. The DC supply here is applied at about. The DC supply here applied is at about 125 volt to 600 volt. 125 volt to 600 volt. 125 volt to 600 volt. What's the point? When the excited rotor rotates, when the excited rotor rotates, the magnetic field gets cut by the stator conductor. When the excited rotor rotates, when the excited rotor rotates, the magnetic field gets cut by the stator. Gets cut by the stator conductor. The magnetic field gets cut by the stator conductor. The magnetic field gets cut by the stator conductor, due to which three phases supply gets induced. Due to which three phases supply gets induced. Due to which three phases supply gets induced in the armature winding. Due to which three phases supply gets induced in the armature winding. Due to which three phases supply gets induced in the armature winding. Puts a point. It also consists of the prime mover which is coupled to the shaft. It also consists of the prime mover
It also consists of the prime mover which is coupled to the shaft. It also consists of the prime mover which is coupled to the shaft. Puts a point. The slip rings and brushes are connected to the external DC supply. The slip rings and brushes are connected to the external DC supply. The slip rings and brushes are connected to the external DC supply. ओके बच्चों, प्रचंड IMP सेशन झाले बेटा, खूप IMP सेशन आहे आजचं. ठीक आहे, कमीत कमी 2 ते 3 वेळेस तरी बघाल, कमीत कमी म्हणतोय. ठीक आहे, हा व्हिडिओ कमीत कमी 2 ते 3 वेळेस बघाल. खूप IMP, त्याच्यापैकी हा चार्ट प्रचंड IMP, त्याच्यापैकी हा चार्ट प्रचंड IMP. हा चार्ट जर लक्षात आला ना बेटा, अल्टरनेटर बरोबर कळून जातं, अल्टरनेटर बरोबर कळून जातं तुम्हाला. ठीक आहे बच्चों, ओके, दॅट्स ऑल. बाकीचं होतं. थँक्यू, गुड डे.